2 मिनिट्समध्ये बिस्किट सोबत मग केक. ओ माय गॉड. आणि 2 मिनिट्समध्येच पोटॅटो क्रंची चिप्स. ओ माय गॉड, दिस इज माय ड्रीम कम ट्रू. दिस इज अ बिस्किट केक जो मी मगमध्ये केला आहे फक्त 2 मिनिटात. अँड दीज आर नॉन फ्राईड क्रंची पोटॅटो चिप्स. ओ माय गॉड, माय मिडनाईट स्नॅक और मिड डे स्नॅक इज सॉर्टेड बॉस. भांडे घासायचे नाही, काय नाही, मस्त मस्त क्रंची बिस्किट्स तर काय आपल्या घरात पडलेलेच असतात. सो क्रंची असं हे पोटॅटो चिप्स घ्या. अँड दिस इज मग केक विथ बिस्किट. असा हा मिडनाईट स्नॅक किंवा मिड डे स्नॅक आय एम श्योर तुम्हाला पण जरूर खावासा वाटतच असेल. भांडे घासने की झंझट नहीं, सिर्फ खाने का और बहुत सारा एंजॉय करने का. सो यू शुड ट्राई दिस रेसिपी. आई एम श्योर यू लव इट. पहिले आपण बनाने वाला है पोटॅटो चिप्स इन द मायक्रोवेव. सो ह्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटे. अशी छान स्लाइस करा, तेल घालून त्याला ब्रश करा. ब्रिटिश ॲक्सेंट उगाच आलेला आहे. सो ब्रश करा, सॉल्ट घ्या आणि दिस गोज इन टू द मायक्रोवेव फॉर 2 मिनिट्स, 2 to 3 मिनिट्स. अँड टडॅटू, असं मस्त मस्त क्रंची क्रंची नॉन फ्राईड क्रंच आहे का फक्त तुम्ही आता. डिलिशियस. आणि आता मी बनवणार आहे मग केक. मग केकमध्ये मी घातले आहेत चोको फिल बिस्किट्स. त्याच्यामध्ये 2 स्पून, खूप कमी असं मी दूध घातलंय. अँड येस, हाफ टीस्पून एवढं ऑइल अँड बेकिंग पावडर. जस्ट मिक्स इट मिक्स इट मिक्स इट. अँड टडॅटू, दिस मग गोज, असा छान त्याचा मिक्सचर तयार झालेला आहे. अँड दिस गोज इन टू द मायक्रोवेव 2 मिनिटसाठी. खरंच हे फक्त 2 मिनिटासाठी मायक्रोवेव करा. And after 2 minutes you get, wow, this cake, it's so fluffy, spongy and delicious. मी तुम्हाला सांगते, तुम्ही जरूर हा ट्राय करा. You are gonna love it. I'm sure about it. So असा हा माझा मिड डे स्नॅक माझा सॉर्टेड झालेला आहे. असा हा काय स्पॉन्जी बघा, काय दिसतंय. दिस इज चॉकलेट प्रेमींसाठी हे म्हणजे ओ माय गॉड लवली अँड इझिएस्ट डेझर्ट. सो अशी मस्त प्लेट घेऊन मी त्याच्यामध्ये, माझ्या घरामध्ये फ्रीजमध्ये आईस्क्रीम पडलेलंच असतं. येस, सबस्क्राईब, दॅट्स इम्पॉर्टंट. सो असा एक स्कूप घ्या आणि ह्या केकवरती घाला आणि त्यासोबत क्रंची पोटॅटो चिप्स ट्राय करा. आणि प्लीज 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 सबस्क्राईब टू माय चॅनल आणि तुमचे अभिप्राय जरूर कळवा. टिल देन, बाय.